हॅलो, सुरभी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण गूळ टाकून खरवस कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहे। चला आता आपण खरवस बनवण्यासाठी साहित्य बघूया। चिकाचं दूध पाव लिटर घेतलेलं आहे आणि ते म्हशीचं दूध पाव लिटर पाव लिटर घेतलेलं आहे। केशर, वेलची पूड, गूळ। इथे मी चिकाचं दूध घेतलेलं आहे। हे दूध पहिल्या दिवसाचं आहे। पहिल्या दिवसाचं दूध असतो तो घट्ट असतो। इथे पाव लिटर मी चिकाचं दूध घेतलेलं आहे। तितकंच आपण दूध पण पाव लिटर घेणार आहोत। पाव लिटर इथे मी दूध घेतलेलं आहे याच्यात। आता इथे तुम्हाला गोड कसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घ्या। इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे त्याच्यात। जर तुम्ही दुसऱ्या दिवसाचं चिकाचं दूध घेतला असेल तर थोडा जर तो कमी घट्ट असतो, त्याचे दुधाचे प्रमाण थोडे कमी घ्यावे त्याच्यात। आता आपण हे गूळ आणि दूध मिक्स करून घेऊया। गूळ पूर्ण विरघळून घ्यायचं आहे। चिक बनवायला घट्ट दूध वापरावे, नाहीतर दूध जास्त झाले तर वड्या विस्कळीत होतात किंवा कमी झाल्यानंतर रबरासारखे चिवट होतात। आता आपण याच्यात वेलची पूड घालून घेणार आहोत। 1 टीस्पून मी वेलची पूड घेतलेली आहे। आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण। आता इथे आपलं गूळ मिक्स करून झालेलं आहे। आता इथे मी 1 भांडं घेतलं आहे, त्याच्यात आता आपण हे दूध टाकून घेऊया। आता आपण थोडंसं केशर टाकून घेणार आहोत त्याच्यावर। आता इथं आपला केशर टाकून झालेला आहे। ते भांड्यात मी पाणी गरम करत ठेवलेलं। हा भांडा मी मोदकाचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यावर हा दुसरा मी भांडा ठेवलेला आहे। आणि आता आपण हा भांडा ठेवून देणार। चिकाच्या दुधाचा भांडा हा ठेवून देणार आहोत आणि वाफेवर शिजून घेणार। 15-20 मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे वाफेवर। हे आता आपलं 15-20 मिनटं झाले। झाकण काढून बघूया। हे बघा आपलं झालेलं आहे, चिपकत पण नाही आहे, मस्त झालेलं आहे आता आपला खरवस। आता आपण हे काढून घेऊ। थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या करून घेऊ। आता इथे आपला खरवस थंड झालेला आहे। आता आपण पीस करून घेऊया। हे बघा साईडून पण मस्त असं निघालेलं आहे आणि आता आपण पीस करून घेऊ। आता आपले असे पीस करून झालेले आहेत। तर त्यातनं मी 1 पीस काढून घेते। हे बघा कसं मस्त असं झालेलं आहे। हे बघा एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे, जसं विकतचा पण आणतो तसं झालेला आहे हा खरवस छानपैकी। हे बघा, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा।